अयुक्तः प्राकृतः स्तब्ध शठो नैष्कृतिकोलसः विषादी दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते. तरी मी लागले या कैसे पुढील जळतसे हे नेणिजे हुताशे जिया परी. पैशस्त्र मिया तिखटे नेणिजे कैसे निवटे का नेणिजे कालकूटे आपुले केले. तैसे पुढेला आपणे या घातु करीतु धनंजया. आदरी वो खटिया क्रिया जिया का तिया करिता वेळी काही झाले हे न संभाळी. चळला वायू वाहुटळी चेष्टे जैसा पै करणिया आणि जया मिळून आणि धनंजया. तो पाहून पिसेया कैची त्राये आणि इंद्रियांचे वैरिले चरवणी राखे जो जियाले. बैला तळी वर्तले पोसणे जैसे हासे या रुदना वेळ नेणता आदरी बाळ. राहाटे का उत्संखळ तिया परी जो प्रकृती आतलेपणे कृत्याकृत्य सवादू नेणे. फुगे केरे धालेपणे उकरडा जैसा परिमान्याचे निनावे ईश्वराही परिन खालवे. स्तब्धपणे न मनवे डोंगरासी आणि मन जेयाचे कलाली. राहाटी फुडी चोरली दिठिते किरवोतली पण्यांगणेची. किंबहुना कपटाचे देहची वळिले ते याचे. ते जिणे की जुवाराचे टिंट घर नोहे ते याचा प्रादुर्भावो. तो सावे व भिल्लांचा गावो म्हणोनी नये येवो जावो तिया वाटा. आणि आणिकाचे निके केले विरहोये जेया आले. जैसे अपेय पया मीनले लवण करी काही वसा ऐसा पदार्थो घातला आगी आतू. तयेची क्षणी धडाडितू आगी होये. नाना सुद्रव्ये गोमटी जाले या शरीरी पैठी. होऊनी ठाती किरीटी मळूची जेवी. तैसे पुढिलाचे बरवे जेयाच्या भीतर पावे. आणि विरुद्धची आघवे होऊनी निगे. जो गुण घे दे दोष अमृताचे करी विष. दूध पाजिले या देख व्याळू जैसा. आणि इहिकी जियावे जेणे परत्रसाच होवावे. ते उचित कृत्य पावे अवसरी जिये. ते धवा जेया आपैसी निदये ठेविली ऐसी. दुहवे वारी जैसी विटाळे लोटे. पै द्राक्षरसा आम्ररसा वेळे तोंड सडे वायसा. का डोळे फुटती दिवसा डुडुळाचे. तैसा कल्याण काळू पाहे तै ते या ते आळ सुखाये. प्रमादी तरी होये तो म्हणे ते. ते विच सागराच्या पोटी जळे अखंड जैसी आगिठी. तैसा विषाद वाहे गाठी जीवाचिये. आगी धुवा एकावधी अपाना आंगी दुर्गंधी. तैसा जो जीविता अवधी विषादे केला. आणि कल्पांचे यापरा वेगळ्याही जो वीरा. सूत्रधरी का व्यापारा साभिलाखे. अगा जगा परवती सुचा वाहे पै चित्ती. करिता विशी हाती तृणही न लगे. ऐसा लोका आतू पापपुंज मूर्तू. देखिजे तो अव्याहतू तामसु करता. एवं कर्म करता ज्ञान एयातिहीचे त्रिविध चिन्ह. दाविले तुझ सुजन चक्रवर्ती. बुद्धेर्भेदनधृतेश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु. प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनंजय. आता अविद्येचे या गावी मोहाची वेढूनी मदवी. संदेहाची आगवी लेऊनी लेणी. आत्मनिश्चयाची बरव
जिये आरिसा पाहे सावेव, तिये बुद्धीची ही धाव त्रिधा असे. अगा सत्वादिगुणी इही, काही एक तिही ठाई, नकीजेची येथ पाही जगा माझी. आगीन वसता पोटी, कोण काष्ट असे सृष्टी, तैसे ते कैचे दृश्य किरीटी, त्रिधाजे नोहे. म्हणून तिही गुणी, बुद्धी केली त्रिगुणी, धृतिसिही वाटणी तैसीची असे. तेची एकैक वेगळाले, एत चिन्ह अलंकरले, सांगी जैल वाईले भेदलेपणे. परिबुद्धी धृती एया, दोहो भागा माझी धनंजया, आधी रूप बुद्धीचेया भेदासी करू. प्रवृत्तींच निवृत्तींच, कार्याकार्ये भयाभये, बंधम मोक्षंच या वेत्ती, बुद्धीसा पार्थ सात्विकी. तरी उत्तमा आणि निकृष्टा, संसारासी गा सुभटा, प्राणिया येतिया वाटा तिनी आहाती. जे अकारण काम्य निषिद्ध, ते हे मार्ग तिनीही प्रसिद्ध. संसार भये सबाध, जीवा येया, म्हणून अधिकारे मानले. जे विधीचे निची ओघे आले, ते एक जेथ भले नित्यकर्म. ते आत्मप्राप्ती फळ, दिठीसूनी केवळ, की जे जैसे का जळ, सेविजे ताहाने. ए तुलेनी ते कर्म, सांडी जन्म विषम, करूनी दे सुगम मोक्ष सिद्धी. म्हणून कर्मी तिये भला, संसार भये तो सांडिला, करणीयत्वे आला मुमुक्षु भागा. तेथ जैजो बुद्धी ऐसा, बळे बांधे भरवसा, मा मोक्षु ठेविला जैसा, जोडेल येथ. म्हणून निवृत्तीची मांडळी, सूनी प्रवृत्ती तळी, ये कर्मी बुडकुळी देयावी कीना. का तृषार्ता पाणीये जीणे, पुरी पडिले या प्रभाणे, अंधकूपगता किरणे सूर्याचेनी. नाना पथ्ये सिवो खदला हे, तरी रोगे दाटिलाही जिये, कामीना जिवाळा होये जलाचा जरी. तरी ते या जीविता, नाही जैसे अन्यथा, तैसे कर्मी वर्तता जोडे मोक्ष. हे करणीयाची एकडे, जिये ज्ञान अतिचोखडे, तेची सत्वशुद्धीचे फुडे कार्य येथ. जिये तिही काम्यादिके, संसार भयदायके, अकृत्यपणाचे आबुखे पडिले जेया. तिये कर्मी कारी, जन्म मरण समयी, प्रवृत्ती फळे विपायी मागिलीची. पै आगी माझी नरिगवे, आणि अथावी न घालवे, धगधगीत न आंगवे सूळू जेवी. का काळ्या नागा धुंधुवातू, देखवनी न पसरवे हातू, न वचवे खोपे आतू वाघाचिये. तैसे कर्म अकरणीय, देखवनी महाभय, उपजे निस्संदेह बुद्धी जिये. वाढिले रांधवनी विखे, तेथ जाणीजे मृत्यू न चुके, तेवी निषिद्धी की देखे बंधा तेजो. मग बंध भय भरिती, तिये निषिद्धी प्राप्ती, विनियोग जाणे निवृत्ती कर्माचिये. ऐसे निकार्या कार्य विवेकी, जे प्रवृत्ती निवृत्ती मापकी, खरा कुडा का पारखी जिया परी. तैसी कृत्याकृत्य शुद्धी, बुझे जे निरवधी, सात्विक म्हणिपे बुद्धी ते गा जाण. यया धर्मम धर्मंच, कार्यंचा कार्यमेवच, अयथावत प्रजानाती, बुद्धिस्सा पार्थ राजसी. आणि बकाच्या गावी, घेपे क्षीर नीर कालवी, का अहोरात्रीची ये गोवी आंधळे नेणे. जे या फुलाचे गोमटे फावे,
तो की काष्टे कोरू धावे, परिभ्रमपणे नव्हे अव्हाजेवी. तैसे येथ कार्या कार्ये, धर्माधर्म रूपे इये. तिये सुहता जिये, जाणती जे का. अगा डोळ्या विणमोतिये, घेता पाडू मिळे विपाये. न मिळणे ते आहे, ठेविले तेथ. तैसे अकर्णीय वचटे, नोडवे तरीच ते लोटे. एरवी जाणे एकवटे, दोन्ही जे का. ते गा बुद्धी चोखाविषी, जाणावी एथ राजसी. आखत टाकिली जैसी, मांदिये गा. अधर्मं धर्ममितिया, मन्यते तमसावृता. सर्वार्थान विपरीतांश्च, बुद्धी सा पार्थ तामसी. आणि राजा जिया वाटा जाये, ते चोरा अडीव होये. का राक्षसा दिवो पाहे, राती हो उनी. नाना निधान निदेवा, होये कोळीसे यांचा उडवा. पै असते आपण पे जीवा, नाही झाले. तैसे धर्म जात ते तुके, जिये बुद्धीसी पातके. आणि साचते लटिके, ऐसेची बुझे. हे आघवेची जे अर्थ, करू निघाली अनर्थ. गुणते ते व्यवस्थित, दोषमानी. किंबहुना श्रुती जाते, प्रतिष्ठूनि केले सरते. ते तुलेही उपरते, जाणे जे बुद्धी. ते कोणातेही न पुसता, तामसी जाण पांडुसुता. रात्रिकाई धर्मार्था, साच करवी. एवं बुद्धीचे भेद, तिन्ही तुझ विशद. सांगितले स्वबोध कुमुद चंद्रा. आता याची परिवृत्ती, निष्टंकिलिया कर्म जाती. खांदू मांडी जे धृती, त्रिविधा जिया. तियेचेही विभाग, तीनिही यथा लिंग. सांगैन तरी चांग, अवधान दे. धृत्या यया धारयते, मनः प्राणेंद्रिय क्रियाः. योगेना व्यभिचारिण्या, धृतीः सा पार्थ सात्विकी. तरी उदयला दिन करू, चोरीसी थोके अंधकारू. का राजाज्ञा अव्यवहारू, कुंठे जेवी. नाना पवनाचा साटू, जिनले या नीटू. आंगेसी बोभाटू, सांडीती मेघ. का अगस्तीचे निदर्शने, सिंधू घेऊन ठाती मौने. चंद्रोदयी कमळवने, मिठी देती. हे असो पावो उचलिला, मदमुखन ठेवी खाला. गाजवनी पुढा जाला, सिंहू जरी. तैसा जो धृती धीरू, उठले या आंतरू. मनादिके व्यापारू, सांडीती उभी. इंद्रिया विषयांची या गाठी, आपैसे या गळती किरीटी. मना मायेचे या पोटी, रिगती दाही. अधोर्ध्व गुढे काढी, प्रणवाची पेढी. घेऊन घाली उडी, मध्यमे माझी. संकल्प विकल्पांचे लुगडे, सांडून मन होये उघडे. बुद्धी ही मागिली कडे, उगे बैसे. ऐसी धैर्य राजे येणे, मन प्राण करणे. स्वचेष्टा आभरणे, सांडवी जती. मग आघवीची सडी, ध्यानाच्या आतुली मढी. कोंडी जती निरवडी, योगाचिया. परिपरमात्मे या चक्रवर्ती, उगाणी जती जव हाती. तव लाचून घेता धृती, धरी जती जिया. ते गा धृती येथे, सात्विक निरुते. हे ओळख अर्जुना ते, श्रीकांतू म्हणे. यया तु धर्म कामार्थान, धृत्या धारयते अर्जुन. प्रसंगेन फलाकांक्षी, धृतीः सा पार्थ राजसी. आणि हो उनिया शरीरी, स्वर्ग संसाराच्या दोघरी. नांदे जो पोट भरी, त्रिवर्गो पाये. तो मनोरथाची ये सागरी, धर्मार्थ कामाच्या तारूवरी.
जेणे धैर्य बळे करी क्रिया वणिजा, जे कर्म भांडवल सुये ते या चौगुणी येती पाहे, एवढे सायास हे साहे जिया धृती, ते गा धृती राजस पार्था येथ परिस, आता ऐके तामस तिसरी जे, यया स्वप्नं भयं शोकं विषादं मदमेव च, न विमुञ्चति दुर्मेधा धृती सा पार्थ तामसी, तरी सर्वाधमे गुणे जे याचे का रूपा येणे, कोळीसा काळेपणे घडिला जैसा, अहो प्राकृत आणि हीनू ते याही गुणत्वाचा मानू, परिन म्हणिजे पुण्यजनू राक्षसुकाई, का ग्रहा माझी इंगळू ते या म्हणिपे मंगळू, तैसा तमी धसाळू गुणशब्दु हा, ते सर्व दोषांचा वसैठा तमची काम निसुभटा, उभा राहिला अंगवटा जे या नराचा, तो आळस सूनी असे काखे म्हणून निद्रे कही न मुके, पापे पोसिता तो दुःखे न संडीजे जीवे, देहा धनाची आवडी सदा भयाते न संडी, विसंबो न सके ढोंढी काठिण्य जैसे, आणि पदार्थ जाती स्नेहो बाधे म्हणून शोके ठावो, केला न सके पाप जावो कृतघ्नोनी जैसे, आणि असंतोष जीवेसी धरून ठेला अहर्निशी, म्हणून मैत्र तेणेसी विषादे केले, लसणातेन संडी गंधी का अपथ्यशीला ते व्याधी, तैसी केली मरणावधी विषादे ते या, आणि वयसा वित्त कामू एयांचा वाढवी संभ्रमू, म्हणूनी मध्ये आश्रमू तोची केला, आगीतेन संडी तापू सलाते जातीचा सापू, का जगाचा वैरी वासिपू अखंड जैसा, ना तरी शरीराते काळू न विसंभे कवणी वेळू, तैसा आथी अडळू तामसी मधू, एवं पाचे निद्रादिक तामसाच्या ठाई दोष, जिया धृती देख धरिले आहाती, तिये गा धृती नावे तामसी हे एथ जाणावे, म्हणितले तेणे हे देवे जगाचेनी, एवं त्रिविधा जो बुद्धी की जे कर्मनिश्चो आधी, तो धृती इया सिद्धी नेईजे येथ, सूर्ये मार्ग हा गोचर होये आणि तो चालती किरपाये, परिचालणे ते आहे धैर्ये जेवी, तैसी बुद्धी कर्मा ते दावी ते कर्ण सामग्री निफजवी, परी निफजवावे या होवावी धीरताजे, ते हे गा तुझ प्रती सांगितली त्रिविधा धृती, या कर्मत्रय निष्पत्ती जाली या मग, एत फळ एक जे निफजे सुख जे या ते म्हणिजे, तेही त्रिविध जाणिजे कर्मवशे, तरी फळरूप ते सुख तिही गुणी भेदले देख, विवंचू आता चोख चोखी बोली, परी चोखी ते कैसे सांगे, पै घेवो जाता बोल बगे, कानीची ही लागे हातीचा मळू, म्हणून जयाचे नि अहेरे अवधान ये भीतरे, तेणे एक हो पदरे जीवाचे निजीवे, ऐसे म्हणून देवो त्रिविधा सुखाचा प्रस्तावो, मांडिला तो निर्वाहो निरूपितसे, सुखं त्विदानीं त्रिविधं शृणु मे भरतर्षभ, अभ्यासाद्रमते यत्र दुःखांतंच निगच्छति, म्हणे सुखत्रया संज्ञा सांगो म्हणोनी प्रतिज्ञा, बोलिली ते प्राज्ञा ऐक आता, तरी सुखते किरीटी दाविजेल तुझ दिठी, जे आत्मेयाचिया भेटी जीवासी होये, परिमात्रेचे निमापे
दिव्यौषध जैसे घेपे, का कथिलाचे निकाजे रूपे रसभावनी. नाना लवणाचे जळ, हो आवे या दोन्ही चारी वेळ. देऊनी सांडिजती ढाढाळ, ते याचेची. ते विजाले निसुखलेशे, जीव भाविले या अभ्यासे. जीवपणाचे नाशे, दुःख जेथ. ते एथ आत्मसुख, झाले असे त्रिगुणात्मक. तेही सांगो एकैक रूप आता. यत्तदग्रे विषमिव, परिणामे मृतोपमं. तत्सुखं सात्विकं प्रोक्त, मात्मबुद्धिप्रसादजं. तरी चंदनाचे बूड, सर्पी जैसे दुवाड. का निधानाचे तोंड, विवसी तेही. अगास्वर्गीचे गोमटे, अडिवयाग संकटे. का बालपण दासटे, त्रास काळे. हे असो दीपाची सिद्धी, अवघड धू आधी. ना तरी तो औषधी, जिभेचा ठावो. तिया परी पांडवा, जे या सुखाचा रिगावा. विषमुते या मेळावा, यमदमांचा. देत सर्व स्नेहा गा मिठी, आगी ऐसी विरक्ती उठी. स्वर्ग संसारा काटी काढितची. विवेक श्रवणे खरपुसे, जेथ व्रताचरणे कर्कसे. करिता जाती बोकसे, बुद्ध्यादिकांचे. सुषुम्नेचे नितोंडे, गिळजे पवनाचे लोडे. बोहणी येसीची येवडे, भारी जेथ. ते सारसाही विघडता, वोहाहुनी वत्स काढिता. नव्हे भणंग दवडिता, भाणे यावरोनी. पै माये पुढोनी बाळक, काळे नेईजता जे एक. होये कान उदक, तुटता मीना. तैसे विषयांचे घर, इंद्रिया सांडिता थोर. युगांत होये ते वीर, विराग साहाती. ऐसा जे या सुखाचा आरंभू, दावी काठिण्याचा क्षोभू. मग क्षीराब्धी मथिता लाभू, अमृताचा जैसा. पहिले वैराग्य गरळा, धैर्य शंभू ओढवी गळा. तरी ज्ञानामृत सोहळा, पाहे जेथ. पै कोवळिताही कोपे ऐसे, द्राक्षाचे आम्लत्व असे. ते परिपाकी का जैसे, माधुर्य आते. ते वैराग्यादिक तैसे, पिकले आत्मप्रकाशे. मग वैराग्यही नासे, अविद्या जात. ते धवा सागरी गंगा जैसी, आत्मा मीनले या बुद्धी तैसी. अद्वय आनंदाची आपैसी, खाणी उघडे. ऐसे स्वानुभव विश्रामे, वैराग्य मूळ परिणमे. ते सात्विक जे येणे नामे, बोलिजे सुख. विषयेंद्रिय संयोगात, यत्तदग्रे मृतोपमं. परिणामे विषमिव, तत्सुखं राजसंस्मृतम्. आणि विषया इंद्रिया, मेळू होता धनंजया. ते सुख जाये थडिया, सांडवनी दोन्ही. अधिकारिया रिगता गावो, जाला जैसा गावुणावो. कारिणा वारी निर्वाहो, विस्तारिला. नाना रोगी जिभे पासी, केळे गोडे साखरेसी. का बचनागाची जैसी, महुळले ते. पहिले सव चोरांचे मैत्र, भेटी हाटीचे कलत्र. का लावियेचे विचित्र, विनोदते. तैसे विषयेंद्रिय देखी, जे सुख जीवा ते पोखी. मग उपटला खडकी, हंसु जैसा. तैसी जोडी आघवीची आटे, जीविताचा ठावो फिटे. सुकृताचे याही सुटे, धनाची गाठी.
आणि भोगिले जे काही, स्वप्न तैसे होये नाही. मग हाणीच्याची घाई बोळावे उरे. ऐसे आपत्तीचे जे सुख, इहिकी परिणमे देख. परत्री किरविख हो उनी परते. जे इंद्रिय जाता लळा, दिनले या धर्माचा मळा. जाळूनी भोगी जे सोहळा, विषयांचा जेथ. तेथ पातके मांध तिथावो, तिये नरकी देती ठावो. जेणे सुखे हा अपावो, परत्री ऐसा. पै नामे विषमहुरे, परिमारुनी अंतरी खरे. तैसे आधी जे गोडिरे, ते अंती कडू. पार्था ते सुखसाचे, वळिले हे रजाचे. म्हणोनी नसिवते याचे, आंग कही. यदग्रे चानुबंधे च, सुखम मोहनमात्मनः. निद्रालस्य प्रमादोत्थं, तत्तामसमुदाहृतम्. तरी अपेयाचे निपाने, अखाद्याचे निभोजने. स्वैरस्त्री सन्निधाने, होये जे सुख. का पुढिलाचे निमारे, परस्वापहारे. जे सुख अवरे, भांडाच्या बोली. जे आलस्या वारी पोखिजे, का निदे माझिजे देखिजे. जे याच्या आद्यंती भूलिजे, आपुली वाट. ते गा सुख पार्था, तामस जाण सर्वथा. हेन संघोची जे कथा, असंभाव्य हे. ऐसे कर्म भेदे मुदले, फळ सुखही त्रिधा झाले. हे यथा मार्गे गमे केले, गोचर तुझ. न तदस्ति पृथिव्यां वा, दिवि देवेषु वा पुनः. सत्वं प्रकृतिजैर्युक्तै, यदेभिः स्यात्त्रिभिर्गुणैः. आता करता कर्म कर्मफळ, हे त्रिपुटी एकी केवळ. वाचूनी काही असे स्थूल, सूक्ष्मी ये. आणि हे तव त्रिपुटी, तिही गुणी किरीटी. गुंथिली असे पटी, तांथुवी जैसी. म्हणोनी प्रकृतीच्या कलंकी, न बाधिजे इही सत्वादिकी. तैसी स्वर्गी ना मृत्युलोकी, आथी वस्तू. कैचा लोवे विण कांबळा, मातिये विण मोदळा. काजळे विण कल्लोळा, होणे आहे. तैसे नोहुनी गुणांचे, सृष्टीच्या रचला रचे. ऐसे नाही चिगासाचे, प्राणी जात. एया लागी हे सकळ, तिही गुणांचे केवळ. घडले आहे निखळ, त्रैलोक्य हे. गुणी देवा त्रयी लाविली, गुणी तुटी लोकी पाडिली. चतुर्वर्णा घातली, सिनानी उलिंगे. ब्राह्मण क्षत्रिय विशां, शूद्राणांच परंतप. कर्माणि प्रविभक्तानि, स्वभाव प्रभवैर्गुणैः. तेची चारही वर्ण, पूससी जरी कोण. तरी जेया ब्राह्मण, धुरे चाका. येर क्षत्रिय वैश्य दोनी, तेही ब्राह्मणाचे याची मानी. जेते वैदिके विधानी, योग्य म्हणोनी. चौथा शूद्र जोगा धनंजया, वेदी लागू किर नाही तेया. तरी वृत्तीवर्णत्रया, आधीन तेयाची. तिये वृत्तीची जवळिका, वर्णा ब्राह्मणादिका. अहो शूद्रुजी देखा, चौथा झाला. जैसा फुलाचे निसांघाते, तांथु तुरंबिजे श्रीमंते. तैसे द्विजसंगे शूद्राते, स्वीकरी श्रुती. ऐसेसी गुणे गा पार्था, हे चतुर्वर्ण व्यवस्था. करू आता कर्मपंथा, एयाचे या रूप. तरी जिही ते वर्णचारी, ये जन्म मृत्यूची कातरी. चुकवनिया ईश्वरी, पैठे होती. जिये आत्मप्रवृत्तीच्या इही, गुणी सत्वादिकी तिही.
कर्मे चौघा चौही ठाई वाटिली वर्णा, जैसे बापे जोडिलेले लेका, का वाटे सूर्यमार्ग पांथिका, नाना व्यापार सेवका स्वामी जैसा, तैसी प्रकृतीच्या गुणी, जया कर्मांची वेल्हाणी, केली आहे वर्णी चहूही, ते सत्वे आपुल्या अंगी, समुनी निमुनी भागी, दोघे केले विनियोगी, ब्राह्मण क्षत्री आणि रजपरी सात्विक, ते या ठेविले वैश्यलोक, रजतमे भेसक शूद्र तेगा, ऐसा एकाच प्राणीवृंदा, भेदुवर्णा चतुर्विधा, गुणीची ही प्रबुद्धा केला जाण, मग आपुले ठेविले जैसे, आईतेची दीपे दिसे, गुणभिन्न कर्म तैसे शास्त्र दावी, तेची आता कोण कोण, वर्णविहिताचे लक्षण, हे सांगो ऐक श्रवण सौभाग्यनिधी, शमोदमस्तप शौचं क्षांतिरार्जवमेव च, ज्ञानो विज्ञानमास्तिक्यं ब्रह्मकर्म स्वभावजं, तरी सर्वेंद्रियांची आवृत्ती घेऊन आपुल्या हाती, बुद्धी आत्मा मिळे कांती प्रिया जैसी, ऐसा बुद्धीचा उपरमू, ते या नाव म्हणी पेशमू, तो गुण उपक्रमू प्रथम कर्मांचा, आणि बाहेंद्रियांचे धेंडे, पिटून विधीचे निदंडे, नेदिजे अधर्माकडे कहीच जावो, तो पैगा क्षमा विरजा, दमगुण तेथ दुजा, आणि स्वधर्माची या वोजा, जीणे जोका, तेविची सटिवियेची राती, न विसंभिजे जे विवाती, तैसा ईश्वर निर्णो चित्ती वाहणे जेगा, ते या नाव तप, हे तिच्या गुणाचे रूप, आणि शौचही निष्पाप विविध येथ, मन भाव शुद्धी भरले, अंग क्रिया अलंकरले, ऐसे सबाह्य झाले साजिरे जेका, ते या नाव शौचगा पार्था, तो कर्मी गुणजिये चौथा, आणि पृथ्वीची या परी सर्वथा सर्व जे साहाणे, ते गा क्षमा पांडवा, गुणजेथ पाचवा, स्वरामाजी सुहावा पंचमु जैसा, आणि वाकुडे निवोघेसी, गंगा वाहे उजूच जैसी, कापुठी वळा उसी गोडी जैसी, तैसा विषमा ही जीवा, लागी उजुकारु जो बरवा, ते आर्जवगा साहावा तेथिचा गुणू, आणि पाणी प्रयत्ने माळी, अखंड जसे झाडा मुळी, परिते आगवेची फळी जाणे जेवी, तेवी शास्त्रे आचारे तेणे, ईश्वरूची एक पावणे, हे पुढे जे जाणणे ते येत ज्ञान, ते गा कर्मी जिये सातवा तो गुण होये, आणि विज्ञान हे पाहे एवं रूप, तरी सत्वशुद्धीची ये वेळे, शास्त्रे कागा ध्यान बळे, ईश्वर तत्वीची मिळे निष्टंक बुद्धी, हे विज्ञान गा बरवे, ते गुणे जेथ आठवे, आणि आस्तिक्य जाणावे नववा गुण, राजमुद्रा आथिलेया, प्रजा भजे भले तेया, तेवी शास्त्रे स्वीकारिलेया मार्ग मात्रा ते, आदरे जे का वर्तणे ते आस्तिकत्व मी म्हणे, तो नववा गुण जेणे कर्म साच, एवं नवही क्षमादिक, गुणजेथ निर्दोख, ते कर्म जाण स्वाभाविक ब्राह्मणाचे, तो नवगुण रत्ना करू, एया नवा रत्नांचा हारो, न फेडीतले दिन करू
प्रकाश जैसा। नाना चापा चाफे कळी पूजिला, चंद्रिका धवळिला, का चंदनु निजे चर्चिला सौरभ्ये जेवी। तेवी नवगुण टिकलग, लेणे ब्रह्मण्याचे हे अव्यंग, कहीची नसंडी आंग ब्राह्मणाचे। आता उचित जे क्षत्रिया, तेही कर्म धनंजया, सांगो आईक प्रज्ञेचिया भरोवरी। शौर्यं तेजो धृतिर्दाक्षई, युद्धे चाप्यपलायनम्, दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम्। तरी भानुहा तेजे दुजे, न अपेक्षी जे विविरजे, कासी हे न पाहिजे जावळिया। ऐसा स्वयंभू जो जीवे लाठू, आणि सावा येविण उद्भटू, तो शौर्य गाजेथ श्रेष्ठू पहिला गुणू। आणि सूर्याचे निप्रतापे, कोडीही नक्षत्राहारपे, नातो तरी न लोपे सचंद्रीतिही। तैसे आपुले निप्रौढ गुणे, जगासी विस्मयो देणे, आपण तरी न क्षोभणे काहीसे निही। ते प्रागल्भ्य रूप तेजा, जिये कर्मी गुण दुजा, आणि धीरुतो तिजा तेथिचा गुणू। वरी पडिले याही आकाश, बुद्धीचे डोळे मानस, झाकी ना ते परियस धैर्य येथ। आणि पाणी हो का भले ते तुके, परिजिणोनी पद्म फाके, का आकाश उंचिया जिंके आवडे ते आते। तेवी विविधा अवस्था, पातलिया जाणवनी पार्था, प्रज्ञा फळते या अर्था वेज देणे जे। ते दक्षत्व गाचोख, जेथ चौथा गुण देख, आणि जूझ अलौकिक पाचवा गुणू। आदितेयाची झाडे, ठाकती रविबिंबाकडे, तेवी समोर शत्रूंपुढे होणे जे का। मोहनी शेजे पासी, चुकविजे जे विप्रयत्नेसी, रिपुसी पाठीने दिजे तैसी रणांगणी। हा क्षत्रियाच्या आचारी, पाचवा गुणेंद्र अवधारी, चहू पुरुषार्था शिरी भक्ती जैसी। आणि जाले निफुले फळे, शाखिये जैसे मोकळे, का उदार परिमळे पद्माकर। नाना आवडीचे निमापे, चांदिणे भले तेणे घेपे, पुढिलाचे निसंकल्पे तैसे जे देणे। ते उमपगादान, जेथ साहावे गुणरत्न, आणि आज्ञे एका यत्न होणे जे का। पोखुनी अवेव आपुले, करविजती मानविले, तेवी पालणे लोभविले जगजे भोगणे। ते या नाव ईश्वर भावो, जो सर्व सामर्थ्याचा ठावो, तो गुणान माझी रावो सातवा जेथ। ऐसे जे कर्म शौर्यादिकी, इही साते गुणी विशेषी, अलंकृत सप्तर्षी आकाश जैसे। तैसे सप्तगुणी विचित्र, कर्म जे जगी पवित्र, ते साहा जे जाण क्षात्र क्षत्रियाचे। नाना क्षत्री नव्हे नरू, तो सत्व सोने याचा चिमेरू, म्हणोनी गुण स्वर्गा आधारू साता येया। तरी सप्तगुणार्णवी, परिवारिली बरवी, हे क्रिया नव्हे पृथ्वी भोगीत आहे तो। का गुणांच्या साते वोगी, हे क्रिया ते गंगा जगी, ते या महोदधीचे या आंगी विलसे जैसी। परी हे बहु असो देख, शौर्यादि गुणात्मक, कर्मगा नैसर्गिक क्षत्र जातीसी। आता वैशाची ये जाती,
उचित जे महामती आणि शूद्राची येही निकृती क्रिया सांगो कृषी गौरक्ष वाणिज्यं वैश्यकर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजं तरी भूमी बीज नांगरू एया भांडवलाचा आधारू घेऊनी लाभू अपारू मिळवणे जे किंबहुना कृषी जीणे की गोरक्षादि पाळणे का सवर्गीची विकणे महार्घी वस्तू ए तुलाची पांडवा वैश्याते कर्मांचा मेळावा हा वैश्य जातील स्वभावा आतुल जाण आणि वैश्य क्षत्रिय ब्राह्मण हे द्विजन्मे तिन्ही वर्ण यांचे जे शुश्रूषण ते शूद्र कर्म पै द्विज सेवे परवते धावणे नाही शूद्राते एवं चतुर्वर्णोचिते दाविली कर्मे स्वे स्वे कर्मण्यभिरत संसिद्धिं लभते नरः स्वकर्मनिरतः सिद्धिं यथा विन्दति तच्छृणु आता येची विचक्षणा वेगळा लेया येया वर्णा उचित जैसे करणा शब्दादिका नातरी जलधर अच्युता पाणिया उचित सरिता सरितेसी पांडुसुता सिंधु उचितू तैसे वर्णाश्रमवशे जे करणे आले असे गोरे या आंगा जैसे गोरेपण ते या स्वभाव विहिता कर्मा शास्त्राचे निमुखे वीरोत्तमा प्रवर्तावे या लागी प्रमा अढळकिजे आपुलेची रत्नथिते घेपे पारखियाचे निहाते तैसे स्वकर्म आपयते शास्त्रे किजे जैसी दिठी असे आपुले या ठाई परिदीपे विण भोगु नाही मार्गुन लाहता काही पायी चालिजे केवी म्हणोनी जातीवशे आचारू सहजू असे जो अधिकारू तो आपुलाल्या शास्त्रे गोचरू आपणे किजे मग घरीचा चिठेवा आणि डोळा दावी दिवा तरी घेता काही पांडवा आडळू असे तैसे स्वभावे भागा आले वरी शास्त्रे खरे केले ते विहित जो आपुले आचरेगा परी आळसु सांडवनी फलकाम दवडवनी आंगे जीवे मांडवनी तेथची भरू वोघी पडिले या पाणी निर्णे आनानी वाहाणी तैसा जिये आचरणी व्यवस्थवनी अर्जुना जो या परी ते विहित कर्म करी तो मोक्षाच्या ऐलद्वारी पैठा होये जे अकरणा आणि निषिद्धा नवचे कही संबंधा म्हणून भावा विरुद्धा मुकला तो आणि काम्य कर्माकडे न पवेच जेथ कोडे तेथ चंदनाचे खोडे न लेचितो येर नित्य कर्म तव फल त्यागे वेचले सर्व म्हणून मोक्षाची सीव टाकूल आहे ऐसे निशुभाशुभी संसारी सांडिला तो अवधारी वैराग्ये मोक्षाच्या द्वारी उभा ठाके जे सकळ भाग्याची सीमा मोक्ष लाभाची होये प्रमा ते नाना कर्म मार्गाश्रमा सेवटू जेथ मोक्ष फळा दिधली ओल जे सुकृत तरुचे फूल तये वैरागी ठेवी पाऊल भ्रमरु जैसा पै आत्मज्ञान सुदिनाचा वाधावा सांगे ते या अरुणाचा उदयो ते या वैराग्याचा ठावो पावे किंबहुना आत्मज्ञान जेणे हाता ये निधान ते वैराग्य दिव्यांजन जीवे लेतो ऐसी मोक्षाची योग्यता
सिद्धी जाये पांडुसुता, अनुसरो निविहिता कर्मायेया। यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदन्ततं, स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः। हे विहित कर्म पांडवा, आपुला अनन्युवोल्हावा, आणि हेची परमसेवा सर्वात्मकाची। पै आघवाची भोगीसी, पतिव्रता क्रीडे प्रियेसी, की ते याची नाव जैसी तपेतिया केली। का बाळका एकी माये, वाचून जीणे काही आहे, म्हणून सेवी की तो होये पाटाचा धर्मू। नाना पाणी म्हणून मासा, गंगा न संडिताची जैसा, सर्व तीर्थ संवासा वरी पडा झाला। तैसे आपुले या विहिता, उपावो असे न विसंबता, ऐसे की जे की जगन्नाथा आभारू पडे। अगा जेया जे विहित, ते ईश्वराचे मनोगत, म्हणून केले या निभ्रांत परितोख पावे। पै जीवाच्या कसी उतरली, ते दासी की गोसाविणी झाली, तैसी सेवेची ते या मवली वही जेवी। तैसे स्वामीचे या मनोभावा, न चुकीजे हे परमसेवा, परियेर ते पांडवा वणिज करणे। म्हणून विहित क्रिया केली, नव्हे ते याची खूण पाळिली, जे या पासवनिका आली आकारा भूते। जो अविद्येची या चिंधिया, गुंडूनी जीव बाउलिया, खेळवत असे गुणिया अहंकार रज्जू। जेणे जग हे समस्त, आतु बाहिरी भरित, झाले आहे दीप जात ते जे जैसे। ते या सर्वात्मका ईश्वरा, स्वकर्म कुसुमांची वीरा, पूजा केली होये अपारा तोखा लागी। म्हणून तिये पूजे रिझलेनी आत्मराजे, वैराग्य सिद्धी देईजे पसाया तेया। जिये वैराग्य दशे, ईश्वराचे निवेधवसे, हे सर्वही नावडे जैसे वांत होये। प्राणनाथाची आधी, विराणी ते जीणे बाधी, तैसे सुख जात असंबंधी दुःखची लागे। सम्यक ज्ञान नुदैजता, वेदेची तन्मयता, उपजे ऐसी योग्यता बोधाची लाहे। म्हणून मोक्ष लाभा लागी, जो व्रते वाहा तसे आंगी, तेणे स्वधर्म आस्था चांगी अनुष्ठावा। श्रेयान् स्वधर्मो विगुण, परधर्मात् स्वनुष्ठितात्, स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्। अगा आपुला हा स्वधर्मो, आचरणी जरी विषमो, तरी पाहावा तो परिणामो फळेल जेणे। जे सुखा लागी आपुलेया, निंबची आथी धनंजया, तै कडूपणा ते याचिया उभगिजे ना। फळणे या ऐलीकडे, केळी पाता आसमोडे, ऐसे तेजिले तै जोडे गोमटेके। ते विश्वधर्मु साकडू, की देखवनी केला जरी कीडू, तरी मोक्ष सुरवाडू अंतर लागा। आणि आपुली माये, कुब्जा जरीही होये, तरी जेणे जीजे ते नोहे स्नेह कुरेकी। घरी जिया पराविया, रंभे होनी बरविया, तिया काय कराविया बाळके तेणे। अगा पाणिया होनी बहुवे, तूपी गुणकिर आहे, परिमीना केवी होये जिणे तेथ। पै आगवे या जगाजे विष, ते विष किडे याचे पियुष, आणि जगा गुळसे ते देख मरण तेया। म्हणून विहित जे जे आजीणे, फिटे संसाराचे धरणे, क्रिया कठोर तरी तेणे
तेची किजे. येरा पराचारा बरवेया, ऐसे होये टेकलेया. पायांचे चालणे डोया, केले जैसे. एया लागी कर्म आपुले, जे जाती स्वभावे आले. ते करी तेणे जिंतले, कर्म बंधाते. सहजं कर्म कौन्तेय, सदोषमपि न त्यजेत. सर्वारंभा हि दोषेण, धूमेनाग्निरिवावृताः. आणि स्वधर्मुची पाळावा, परधर्म गाळावा. हा नियम पांडवा न किजेची. तरी आत्मा दृष्ट नोहे, तव कर्म करणे काठाये. आणि कर्म तेथ आहे, आयासु आधी. म्हणून भले तये कर्मी, आयासु जरी उपक्रमी. तरी काही स्वधर्मी, दोषु सांगे. अगा उजू वाटा चालावे, तरी पायेची सिणवावे. आडराने धावावे, तरी तेची. पैशिळा कासी धौरिया, दाटणे एकची धनंजया. परिजे जेविता विसावेया, मिळे ते घेपे. येरवी कणा आणि भुसा, काढिताही सोसु सरिसा. जेची रांधणे आणि मांसा, तेची हवी. दधिजळाच्या घुसळणा, सिणुसारिखा विचक्षणा. वाळुवे तिळा घाणा, गाळणे एक. पै नित्य होमु देयावया, का सैरा आगी सुवावेया. फुंकिता धूमु धनंजया, साहणे चिते. धर्मपत्नी आणि धांगडी, पोसिता एकी जरी वोढी. तरी आंगा अपरवडी, का आणावी. हागा पाठी लागल्या घाई, मरण न चुके चिपाही. तरी समोरिले निकाई, आगळे किजे. अकुल स्त्री दांडे यांचे गाये, निघाली ही जरी साहे. तरी स्वपती ते वाये, सांडिले की. तैसे आवडे तेही करणे, न निफजे सिणले या उणे. तरी विहितची बारे कोणे, बोले भारी. वरी थोडेची अमृत घेता, सर्वस्व वेचो का पांडुसुता. जेणे जोडे आयुष्य जीविता, तेची घेणे. येर काह्या मोले करूनी, विष पियावे घेऊनी. आत्महत्यासी निमवनी, जाईजे जेणे. तैसे जाचून या इंद्रिये, वेचूनी आयुष्याचे दिये. साचिला पापी आन आहे, दुःख वाचुनी. म्हणून करावा स्वधर्मू, जो करिता हिरवनी श्रमू. उचित देईल परमू, पुरुषार्थ राजू. एया कारणे किरीटी, स्वधर्माची ये राहाटी. न विसंबिजे संकटी, सिद्ध मंत्रु जैसा. का नाव जैसी उदधी, महारोगी दिव्यौषधी. न विसंबिजे तिया बुद्धी, स्वधर्मा येथ. मग इयाची गा कपिध्वजा, स्वकर्माची या महापूजा. तो खला ईश तमरजा, झाडी करी. सुधा सत्वाची या वाटा, आणि आपुली उत्कंठा. भवस्वर्गा काळकोटा, उलंडून टाके. जिये वैराग्य येणे बोले, मागा संसिद्धी रूप केले. किंबहुना आपुले, मेळवी स्वांगे. मग जिंतले या भोये, पुरुष सर्वत्र होये. का झाले याही जे लाहे, ते सांगो आता. असक्त बुद्धी सर्वत्र, जितात्मा विगत स्पृह. नैष्कर्म्य सिद्धिं परमां, संन्यासेनाधिगच्छति. तरी देहादिके संसारे, सर्वै मांडिले से गुंपिरे. तेथ नातुडे तो वागुरे, वारा जैसा. पै परिपाकाची ये वेळे, पळ देठे ना देठू फळे. न धरी तैसे स्नेह खुले, सर्वी होये. मग पुत्र वित्त कलत्र, हे झाले या स्वतंत्र. माझे न म्हणे पात्र,
विषा भरले. हे असो विषय जाती, बुद्धी लिंपैल ऐसी मागुती. पाऊले घेती एकांती, हृदयाच्या रिगे. ऐसे गा अंतःकरण, बाह्य यावयाची आण. न मोडी समर्था भेण, दासी जैसी. तैसे आहे क्याची ये मुठी, माझी वडे चित्त किरीटी. करुनिया वेधी निहटी, आत्मेयाच्या. ते धवा दृष्टा दृष्ट स्पृहे, नियमाते जालेची आहे. आगी दडपिले या धोये, राहिजे काई. म्हणोनी नियमिला मानसी, स्पृहान सोसी जाये आपैसी. किंबहुना तो गा ऐसी, भूमिका पावे. पै अन्यथा बोध आघवा, मावळवनी ते या पांडवा. बोध मात्रीची जीवा, ठावो होये. धारणी वेचे सरे, तैसे भोगे प्राचीन पुरे. नवे तवन उपकरे, काहीची करू. तैसी कर्मसाम्य दशा, होये ते या वीरेशा. मग श्री गुरु आपैसा, भेटेची गा. रातीची चौपाहारी, वेचले या अंधारी. डोळे या तमारी, मिळे जैसा. का येऊनी फळांचा घडू, पाऊखवी केळीचा वाढू. गुरु भेटवनी करी पाडू, बुद्धीसी तैसा. मग आलंगिला पौर्णिमा, उणीव सांडी चंद्रमा. तैसे होये वीरोत्तमा, गुरुकृपातिया. तेव्हा अबोध मात्र असे, ते तवतिया कृपा नासे. तेथ रात्री सवे जाये आपैसे, अंधारे जैसे. तैसी अबोधाची एकुसी, कर्म करता कार्य ऐसी. त्रिपुटी असे ते जैसी, गाभिणी मारिली. तैसे अबोध नाशा सवे, नासे क्रिया जात आघवे. ऐसे निसमूळ संभवे, संन्यासुहा. येणे मूळ ज्ञान संन्यासे, दृश्याचा ठावो जेथ पुसे. तेथ बुझावे ते आपैसे, तोची आहे. चेईले यावरी पाही, स्वप्नीचे या तिये डोही. आपणे या ते काई, काढू जावे. तैमी नेणे आता जाणेन, हे सरले ते याचे स्वप्न. जाला ज्ञातृज्ञेय विहीन, चिदाकाश जो. मुखाभासेसी आरिसा, परवता नेले या वीरेशा. पाहाते पणे विण जैसा, पाहात ठाके. तैसे नेणणे जे गेले, तेणे जाणणे ही नेले. मग निष्क्रिय उरले चिन्मात्रची. तेथ स्वभावे धनंजया, नाही कवणीची क्रिया. म्हणो निवादुते या, नैष्कर्म्य ऐसा. ते आपुले आपणपे, असतची होऊनी आरोपे. तरंगुका वायुलोपे, समुद्र जैसा. तैसे न होणे जे निफजे, ते नैष्कर्म्य सिद्धी म्हणिजे. जे सर्वाही सिद्धी जाणिजे, परमहेची. देवळाचे या कामा कळसू, परमुगंगे सिंधू प्रवेशू. का सुवर्ण शुद्धी कसू, 16वा जैसा. तैसे आपुले नेणणे, फेडी जे जे का जाणणे. तेही गिळूनी असणे, ऐसी जे दशा. तिये परवते काही, निफजणे येथ नाही. म्हणोनी म्हणिपे पाही, परमसिद्धी ते.